श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रेमळ स्वामी भक्तांनो आज तुमच्या आयुष्यातील एक अत्यंत आणि भाग्योदयाचा क्षण आहे हा व्हिडिओ तुमच्या समोर सहज आलेला नाही तो ब्रह्मांड नाईक श्री स्वामी समर्थ महाराजांचीच तशी इच्छा आहे तुमच्या आयुष्यातील संकटाचा काळ आता संपत असून सुखाची पहाट सुरू होत आहे स्वामींचा हा महामंत्र केवळ शब्द नसून ती एक दिव्य आणि शक्तिशाली ऊर्जा आहे जर तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि अढळ विश्वासाने हा मंत्र वेळा श्रवण तर तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही या मंत्राच्या प्रभावाने नाश होतो घरातील भांडणे व नकारात्मकता दूर होते वास्तुदोष पितृदोष यासारखे अडथळे नष्ट होतात आर्थिक प्रगतीचा मार्ग खुले होतात रखडलेली कामे मार्गी लागतात व्यवसायात वृद्धी होते आणि घराची तिजोरी धनधान्याने भरली जाते वाईट शक्ती दृष्ट लागणे किंवा संकटाचा प्रभाव असेल तर स्वामींचे हे नामस्मरण तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षा कवच ठरते ज्यांनी मंत्राच्या दुर्लक्ष केले ते आजही संघर्ष करत आहेत पण ज्यांनी मनापासून स्वामीनामाचा आधार घेतला त्यांच्या आयुष्यात अशक्य गोष्टीही शक्य झाल्या आहेत हा मंत्र तुमच्या जीवनातील नैराश्याचा अंधकार दूर करून यशाचा प्रकाश निर्माण करतो भक्तांनो जर तुम्हालाही तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाची प्रचिती घ्यायची असेल तर हा मंत्र अर्धवट सोडू नका आज तुमची पुण्य फळाला आली आहे म्हणूनच हे दिव्य शब्द तुमच्या कानावर पडत आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणात अपार शक्ती आहे जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने स्वामी नामाचा जप करतो तेव्हा जीवनातील संकटे दूर होतात नकारात्मकता नष्ट होते आणि सुख शांती व समृद्धीचे मार्गे खुले होतात स्वामींचा मंत्र हा केवळ शब्द नसून तो भक्तांच्या जीवनात आशा धैर्य आणि यशाचा प्रकाश आणणारी दिव्य ऊर्जा आहे मनापासून स्वामींवर विश्वास ठेवा त्यांच्या समर्पण करा आणि जीवनातील प्रत्येक स्वामी नामाचा आधार घ्या जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी समर्थ आहेत जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट मध्ये होय स्वामी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे नक्की लिहा व्हिडिओला लाईक करा आणि स्वामींच्या अशाच देवी शक्तीशी जोडले राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा चला तर मग स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन हा मंत्र पूर्ण श्रद्धेने श्रवण करूया श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थाय संकट विनाशकाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय संकट विनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय संकटविनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटविनाशकाय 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 नमः